वापरले जातात. मग त्याच्यामध्ये त्याच्या डायमामध्ये असतातच त्या मग इतर कंप्लीट करताना वापरतात आणि इतर डायमाला लावतात मग त्या भाल्यासारख्या वापरले जातात. तुम्ही डायरेक्ट असं भाल्यासारख्या वापरले जातात. ही पायलट सॉर्ट ही संगीतपणे बंदुकीला होतं पण तलवारीसारखा उपयोग करू शकतो. म्हणजे एका शस्त्रामध्ये बंदुकीबरोबर ही पायलट नाव आहे. ही हलदाई हाताच्या मुठीन धरून दोन्ही बाजूने मारा करणं असं करणं असं पण सनातन धर्म शंखनाद महोत्सव या महोत्सवामध्ये आपण जे काही विविध कालखंडातील शस्त्र लावले छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातली ऐतिहासिक शिवकालीन शस्त्रास्त्र प्रदर्शनामध्ये विशेषतः मराठ्यांच्या भोप पद्धतीच्या तलवारी, वक्र तलवार, फिरंग या शस्त्रांबरोबर जे काही मराठ्यांची जी विशेष शस्त्र होती त्यामध्ये गुर्ज, भाले, हत्तीवरती लढायचे, घोड्यावरनं लढायचे म्हणजे भाल्यांच्या वेगवेगळे प्रकारांबरोबर दक्षिणेकडचे आपण बघाल तर विजयनगर कट्यार, सुसनपट्टा, कत्ती, चिलानम अशी शस्त्र आहेत यती ही भाल्यासारखेच वापरले जातात. या शस्त्रांचा मार्फत आपण बघितलेलं आहे. पण अजून त्याबरोबर ज्या कट्यारी होत्या विशेषतः मोगलांच्या, मराठ्यांच्या, राजस्थानच्या, स्त्रियांच्या, लहान मुलांच्या बैठकीच्या कट्याऱ्या तर आहेतच पण त्याबरोबर दक्षिणेकडे पण असलेली शस्त्र त्यामध्ये विजयनगर साम्राज्य, विजयनगर कट्यारी एक वैशिष्ट्य आहे. त्याचबरोबर कुऱ्हाडीचे वेगवेगळे प्रकार आहेत. ते पानिपतच्या लढाईमध्ये वापरले गेले असतील म्हणा किंवा बळी द्यायच्या प्रमाणात धार्मिक विधीसाठी असतील. या कुऱ्हाडींबरोबर पर्शियन शस्त्र त्यामध्ये पेश कवच, जांभी, अक्कर हे आहेत. पण जेव्हा मैदानावर लढायला महत्व आलं तेव्हा तोफगोळे आणि बंदुका या तासडीच्या बंदुका या एक प्रदर्शनाचं आकर्षण आहे. त्यामध्ये प्राण्यांच्या शिंगापासून बनवलेलं माडू नावाचं शस्त्र आहे. प्राण्यांच्या कातड्यांपासून बनवलं गेंड्याच्या कातडीची ढाल, म्हशीच्या कातडीची, उंटाच्या कातडीची ढाल हे संरक्षणाचे साधन आहेत. त्याबरोबर चिलकत आणि शिरस्त्राण आणि दस्तान अशी वेगवेगळी शस्त्र विविध भागातले त्या टायमामध्ये आपण हे शस्त्रास्त्र प्रदर्शन आपण या वेगवेगळ्या माध्यमातून बघू शकता. कुठे असतात बघायचं असं हे शस्त्र प्रदर्शन मी संतोष चंदने आणि सगळी चिंचवडला, पुण्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये ही आपण कीर्तसंग्रह म्हणून केलेली आहे आणि आपण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर संग्रहाच्या माध्यमातून ही प्रदर्शनातून आपण ही शस्त्र दाखवत आहोत.